भाई हा श्रीराम पूल जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत अशीच सगळी ट्रॅफिक राहणार. गेली कित्येक महिने झाला हा पूल होतोय, अजून सुद्धा काय झाला नाही. हे तसे आपल्याला सो मोस्टली यही डेंजरस पैच है यहाँ का, जिस नमस्कार मंडळी, कसं काय? सकाळचे वाजले 10. परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन. आपण कधी पण ट्रेकची सुरुवात केली का आपला पूर्ण पचकाच होतो. कारण की ऑलवेज मी नोटीस केला भाई, हे लोक माझ्या जोडलं असतात तेव्हा नेहमी 1 वाजतो ट्रेक स्टार्ट व्हायला. आठवला का? आठवलं का? आत्तापर्यंत जेवढं ट्रेक केलं ना दुपारचे 1 वाजता स्टार्ट झाले. गणपतीकडे अजून तो पेटला पण सो 2 बाईक आहेत, हॉर्नेट, FZ. आपल्या धन्नोवर आपण नाव काढून घेतलं होतं, तुम्हाला मी सांगितलं नाही, बट याला एक मार्क द्या, कसं वाटतंय. तो हमने पहन लिया है टी शर्ट और ये जो है ये है ट्रैक पैंट्स जो स्ट्रेचेबल है. बेसिकली बहुत सारे लोग क्या गलती करते पता है, शॉर्ट्स पहन के जाते इतने भाई. इनको मच्छर यहाँ से लेके यहाँ से पूरा फाड़ डालते हैं, काटते हैं. तो भाई एक बात ध्यान में रखो, जब भी ट्रैक के लिए जाओगे तब शॉर्ट्स पहन के मत जाना, ये गलती है बहुत बड़ी. अगर आप जा रहे हो तो ट्रैक पैंट्स पहन के जाओ, ऐसे शॉर्ट्स पहन के मत जाओ. सो आत्ता आपण येऊन पोचलो आहे कशेला सिटी बोलू शकतो आपण, एक स्मॉल सिटी. बट इथे अशी अवस्था आहे भाई की एक गाडी क्रॉस नाही होऊ शकत. यो भाई आपला कर्जत तालुका फुल ऑन ट्रॅफिक. पुढे मला वाटतंय कोणतरी असेल. अच्छा, ते फिरून जातात त्या साईडनं. आम्हाला असते गे तिकडून टाका. तर इथं फुल ट्रॅफिक लागले, आम्हाला निघायला पण जागा नाही भाई. पूरी की पूरी एडवेंचर वाइब आ रही है. देखो कहाँ से गाड़ी निकालनी पड़ती है. ओ ये ट्रॉफिक है या फिर क्या ही बोले इसके. चल भाई चल, जाने दे, जाने दे. आरसे की तो वाट लग गई, आरसे की तो वाट लग गई ऑन कैमरा. भाई वो देखो आगे उसका टायर पूरा गोल है, लेकिन उसने गाड़ी कैसे निकली है मुझे भी पता नहीं. ये देखो, ये देखो. तर इथे थांबलेलो आणि वेफर्स आणि बिस्किटे घेतले आहेत आणि आता सरळ ट्रेकला सुरुवात करू आम्ही. ओके, सो ऑलमोस्ट कर्जतची ट्रॅफिक आपण कापून आल्यानंतर ऑलमोस्ट 4 किलोमीटर आपण इथून पुढे येतो आहे. आणि जस्ट इकडनं आल्यानंतर आपल्याला हा राईटचा एक रस्ता दिसतो आहे, जिकडनं आपली एक मेन ट्रेक चालू होते. इथून आपल्याला सोंडेवाडीसाठी जायचं आहे. इथे जस्ट आम्ही व्हायटामिन सीच्या टॅबलेट्स वगैरे घेतला आणि ते लोक बोलतात की पुढे आपल्याला खूप एक्सपेन्सिव्ह खायला भेटेल, कारण की इथे मिनिमम आपल्याला जी गोष्ट 20 रुपयाला भेटते म्हणजे पाण्याची बॉटल, तीच तिकडे पाण्याची बॉटल 50 रुपयाला आहे. सो इथे आपण मके घेतो आहे आणि मग आपण ते किल्ल्यावर जाऊन बसून खाणार आहोत. इन युअर लँग्वेज बुट्टा. पब्लिक गेलं वरती कधी फुल पब्लिक गेलं. ओके, सो आपण ज्या रूटला आहे त्याच्या जस्ट बेसिकली लेफ्ट साईडला आपल्याला मोरबे डॅम पाहायला मिळतो आहे. समोरच आपल्याला इर्शालगड पाहायला मिळतो आहे आणि इकडे आपण चाललो आहे तिकडे आहे सोंडेवाडी, जिथून आपल्याला ट्रेक करायचा आहे सोंडाई किल्ल्यावर.
भरपूर वेळानंतर इथे मशागती करून इथे पोहोचलो आहे आणि इथे आपला हा पूर्ण पार्किंग लॉट आहे जिथे कार्स वगैरे बाईक वगैरे आपण पार्क करू शकतो. इथे किती चार्जेस आहेत ते सुद्धा मी इथे मेन्शन करतो आहे खाली, तुम्ही पाहू शकता. इवन हा सगळ्यात सोप्पा ट्रेक आहे. तुम्हाला जो समोर दिसतोय तोच सोंडाई किल्ला आहे. जसं तुम्हाला बोललो होतो, परंपरा, प्रतिष्ठान आणि अनुशासन. भाई आपली ब्लॉगची सुरुवात झाली दुपारी 2 वाजता ना. किती वाजले? 2 वाजलेत एक्झॅक्ट. जसं जसं किल्ला करीत जातो तसे 2 वाजलेत भाई. टाइम वाढत वाढत जात आहे. तसं जसे जसे किल्ला करत चालले तसं टाईम फ्रेम वाढत चालले. मला वाटतं एका दिवशी रात्रीच पोचू वाटतंय. रात्री जाऊ नाईटला स्टेला. बेसिकली दिस इज द मोस्ट इझिएस्ट ट्रेक फॉर द बिगिनर्स. आणि तुमची इथे तब्येत वगैरे जास्त काही मॅटर करत नाही, पण तरीसुद्धा पावसाळ्यामध्ये इतकं चिकट करून ठेवलं आहे भाई, सटकले तर दात पडतील. ते मला वाटतं खतरनाक पडले का काय. सो मला वाटलं सोंडाई किल्ला जास्त मोठा असेल, उंच असेल, बट इन माय ओपिनियन याची जी उंची आहे समुद्रसपाटीपासून ऑलमोस्ट 1200 फूट इतकी आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर मुंबईपासून ऑलमोस्ट 70 किलोमीटर दूर आहे. तसंच पुण्यापासून ऑलमोस्ट 103 म्हणजे 103 किलोमीटर दूर आहे. थोडासा पुढे जसं मी तुम्हाला सांगत असतो की ट्रेकला कधी पण तुम्ही जाता तेव्हा ट्रेकला गेल्यानंतर आपल्याला चांगले प्रकारचे चांगल्या क्वालिटीचे शूज वगैरे यूज करायचे असतात. तर मी यूज करतो आहे कॅम्पसचे सँडल्स जे रिसेंटली मार्केटमध्ये आलेत. बट हे आमचे ट्रेकर्स, मी लोकांना सल्ले देतो आणि हे बाई स्पार्क्सचे सँडल्स घालून सुटलेत. समोरच आपल्या दिसतोय सोंडाई किल्ला आणि आपल्याला असे मध्ये मध्ये काही स्टॉल्स पाहायला मिळतात. बट इकडे जर तुम्ही पाहत असाल तर खूप एक्सपेन्सिव्ह असतात वस्तू, कारण की हे लोक खूप मेहनतीने वस्तू घेऊन येत असतात. विकेंड असल्यामुळे खूप सारी लोक ऑलरेडी किल्ल्यावर गेलती जे सकाळी, ते आत्ता रिटर्न खाली येत आहेत. आणि आत्ता काही जे लोक आहेत मे बी ते स्टेसाठी जाऊ शकतात किंवा आमच्यासारखे रिटर्न येण्यासाठी सुद्धा जाऊ शकतात. अब दूसरा कोई है क्या रूट वो बताओ. ये तो अब कर दिया था. दुर्ग सोंडाई बेसिकली हा जो किल्ला आहे, या किल्ल्याचा वापर फक्त टेहाळणीसाठी होत होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या किल्ल्यावरती काही खास असे हिस्ट्री नाही आहे. बट बेसिकली मुंबईपासून तर पुण्यापर्यंत जो काही रूट जातो आहे, तर या रूटवरती नजर ठेवण्यासाठी या किल्ल्याची बांधणी करण्यात आली होती. या किल्ल्याला आपल्याला एकदम नॉर्मली रस्ता पाहायला मिळतो आहे आणि त्याचप्रमाणे वरती आपल्याला काही शिड्यासुद्धा आहेत. इथे काही त्यांनी सूचना दिल्यात. इवन आपण थोड्याशा वर आल्यावर आपल्याला एक वॉच टावर पाहायला मिळतो आणि इकडे खूप सारी भीड. चल पुढे चल पुढे चल. काय नाही, जायचा आणि मग खाली यायचा. अशी परिस्थिती असते जेव्हा आपले सगळे ब्लॉगर असतात. ऑलमोस्ट आपण 45% पॅच क्रॉस केल्यानंतर इथे येऊन पोचलोत. आणि तुम्ही व्ह्यू पाहू शकता. आणि अशा ठिकाणी डोगेश भाऊ चिल करतोय. दुर्ग किल्ल्यांच्या ठिकाणी काही लोक येऊन आपलं व्यवसायाचा सोर्स शोधत असतात. तर असंच प्रकारे आपण इथे येऊन पोचलो आणि तुम्ही पाहू शकता हे लोक कशा प्रकारे मेहनत करतायत.
सो ऑलमोस्ट आपण 70% पॅच क्रॉस केला आहे आणि आत्ता पण येऊन पोहोचलोत जस्ट सोंडाई किल्ल्याच्या 75% पॅचला. खतरनाक. समोरच आपल्याला दिसतोय इर्शालगड, इकडे प्रबलगड, प्रबलमाची बोलू शकता किंवा प्रबलगड बोलू शकता, आणि इकडे आपल्याला दिसतोय सोंडाई किल्ला. जस्ट इमॅजिन करा, या ठिकाणी आपले पाय घसरतात, या ठिकाणी काही लोकांनी जिने वगैरे आणून बसवलेत. मे बी तुम्हाला इथून दिसत नसतील. सो आपण आता पुढे जाऊया. सो बेसिकली तुम्हाला जो समोर इर्शालगड दिसतोय त्याच्या खालीच इर्शालवाडी होती आणि तिथेसुद्धा आपण गेलतो. सो तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर तो ब्लॉगसुद्धा तुम्ही पहा. त्यामध्ये मी पूर्ण सिच्युएशन एक्सप्लेन केले की तिथे लँडस्लाईड कशी झाली, कशी ती घरं मातीखाली गेली, आणि सेम गड आपल्याला इथून पाहायला मिळतोय. तो गड जितका इथनं इझी दिसतोय ना, त्याची पाठीमागची बाजू तितकीच खतरनाक आहे. पूर्ण दगड वगैरे जे कोसळायला झालेत. इवन तुम्ही पाहू शकता या डोंगरांच्या खाली जी छोटी छोटी गावं आहेत, इकडेसुद्धा लँडस्लाईडची भीती असते. सो खरंच खूप कठीण जीवन आहे इकडचं. सगळे सकाळी जेव्हा निघले तेव्हा त्यांनी मोस्टली काही खाल्लं नव्हतं. हे तर वडापाव खाऊन आले ते फक्त. सो इथे आपण जस्ट एक छोटासा पॅकेट आणला होता, त्यामध्ये आपल्याला चकली टाईप खायला आहे. सो स्नॅक्स आपण इथे खातो आहे. टेन्शन नका घेऊ, पॅकेट आपण परत रिटर्न घेऊन जाणार आहोत. सो ऑलमोस्ट आपण 80% पॅचवर येऊन पोचलो तेव्हा आपल्याला इथे 2 प्रकारचे जिने पाहायला मिळतात. सेकंडवाला जिना चढून वर येतोय तेव्हा आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतं. हे ऑलमोस्ट शिवकालीन असेल असं माझा अंदाज आहे, किंवा त्यापेक्षा आधीचाही असू शकतो. इथे वर जे गवत आहे ते खूप वाढलं आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा हवा येते तेव्हा खूप सुंदर दिसतं ते. बघू शकता ती जी दुकान दिसतो तो, तिथून आम्ही ट्रेकची सुरुवात केली. ट्रेकची सुरुवात खरं तर आम्ही तिथून केली होती जिथे आमच्या गाड्या लागलेल्या, पण तिथून एक मेन पॅच सुरुवात होतोय. खाली जे तुम्ही धरण बघत आहात ना, त्या धरणावर सनलाईट पडते आणि ती रिफ्लेक्ट होऊन एवढी सुंदर दिसते बघा. पूर्ण सिल्वर कलरचं दिसतं, व्हाईट पण नाही, सिल्वर. सो बेसिकली आपण सोंडाई फोर्टवर जेव्हा पोहोचतोय तेव्हा आपल्याला इथे सोंडाई माताचं एक देवस्थान पाहायला मिळतं. इवन इथे खूप सारे आपल्याला बेल्स पाहायला मिळतात आणि असं मानलं जातं की हे बेल्स वगैरे जे आपण इथे जर आणून बांधली तर इथे आपली विश पूर्ण होते. आणि या ठिकाणी नवरात्रीच्या वेळी खूप मोठा महोत्सव इथे साजरा केला जातो. जे वाडीतले आदिवासी बांधव किंवा आजूबाजूचे गावकरी असतात ते इथे या ठिकाणी नवरात्र महोत्सवाला येऊन इथे ते साजरे करतात. सो ऑलमोस्ट इथे आपण 1.5 तास स्पेंड केल्यानंतर आता वेळ आली आहे घरी जायची. सो तुम्हाला असेच व्लॉग आवडत असतील तर व्लॉग्सना तुम्ही लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इवन तुमच्यासाठी मी यूट्यूबची टिप्स अँड ट्रिक्सची सिरीजसुद्धा लॉन्च केली आहे, ज्याची पहिली व्हिडिओ कालच आपण अपलोड केली आहे आणि ती जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही वर आलेल्या आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आमचा पार्टनर पडलाय वाटते, त्याला लागलंय. त्याला बघू खाली. तुम्ही बघू शकता जेव्हा आम्ही आलतो तेव्हा ही जागा फुल गाड्याने भरलेली. आता कुठलीच गाडी नाही इथं.